नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर आता मी तुम्हाला कटलेट रेसिपी बनवून दाखवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. काय करायचं, सर्व साहित्य जमा करायचं आणि सर्व साहित्य आपलं जमा झालं की आपल्या आईला बोलवायचं असतं आणि तिला बनवायला लावायचं असतं. लास्टला तवा हातात घ्यायचा आणि सांगायचं असतो की रेसिपी मी बनवली आहे, बघा कशी झाली आहे. मला नक्कीच आवडली असेल. असं डोकं कॅमेरा हलेल तर नक्की तुम्ही लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आता पुढची रेसिपी बघा. नमस्ते, आज मी मटकीचे कटलेट बनवते. ही मटकी एकदम मस्त मोड आले. आता मी पहिलं काय करते माहितीये, पॅन ठेवलाय, पॅन मध्ये वाफवून घेते. हे आपल्याला 5 मिनिटं वाफवून घ्यायचे थोडं पाणी टाकून. गॅस कसा ठेवायचा? 5 मीडियम गॅस 5च ठेवायचा आहे, कारण जरा वाफ लावायची आपल्याला. 5 मिनिटं ना पण? हा, 5 मिनिटं. ही मटकी मी जरा शिजवून घेतलेली आहे थोडस पाणी टाकून. आता ही काढून घेते. आता याच्यामध्ये आता आलं लसूणची पेस्ट टाकते, अर्धा चमचा आहे, पाव चमचा हळद, थोडासा पाव चमचा जिरा आणि पाव चमचा ओवा. आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा. कांदा एक, 3-4 मिरची, आपल्याला जसं तिखट पाहिजे असेल ना तसं टाकायचं. अर्धा चमचा लाल मिरची मसाला. हे सर्व आहे ना असं पहिलं मिक्स करून घ्यायचं. हा एक बटाटा मोठा होता, तो मी उबलून घेतलाय, शिजवून घेतलाय. आता एक बटाटा शिजवायचा कसा, म्हणून मी काय केलं माहितीये का, बटाट्याची फोडं केली आणि ते शिजवून घेतले. आता हा मी 2 चमचे रवा घेतलाय, 2 चमचे बेसन घेतलाय आणि आपलं गव्हाचं पीठ घेतलंय. आता बघूया आपल्याला किती लागतं ते. पहिला रवा टाकून घेते, बेसन. आता याच्यामध्ये आहे ना थोडं गव्हाचं पीठ टाकते. आता समजा तुमच्याकडे रवा बेसन नसेल ना टायमाला, तर तुम्ही नुसतं गव्हाचं पीठ टाकलात ना तरी चालेल. तर ते कशासाठी असतं माहिती आहे का, बाइंडिंगसाठी. कारण मटकी आपली अख्खी आहे ना. आता आपलं त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. मी गव्हाचा पीठ लागेल तेवढा घेतलाय, म्हणजे 3-4 चमचे गव्हाचा पीठ घेतलाय. आता आपला गोळा मस्त झालाय. आता आपण पॅटीस बनवूया. आता थोडं हाताला तेल लावून घ्यायचं. हे बघ, सर्व कटलेट बनवून घेतले असे. तेल तापलंय, त्याच्यामध्ये आता टाकते. आता बघूया आपले कटलेट आणतात काय, जरा पॅन मध्ये खालून भाजलेत काय बघूया. बाजूला एक खाली. आता हे पहिले आहे ना अशी एका बाजूला करते, म्हणजे त्याने जागा करते फिरायला. किती छान वाटतं बघा. ते एका बाजूला टाकते, जागा खाली झाली आहे ना तर टाकायची. आता इकडे तुम्हाला कधी पण बिहाइंड द सीन बघायची आवड असते ना, आता इकडे बिहाइंड द सीन बघा. आता आम्ही इकडे टेस्टिंगला बसणार होतो. इकडे बरोबर सेंटरला आम्ही बसतो आणि सेंटरला बघा कोण बसले आहेत. आमची TRP बसली आहे, झोपली आहे आमची TRP. शेपटी हाय म्हणजे हा आम्ही झोपली आहे. आता आम्ही आता आपण कसं करणार सांग टेस्टिंग? तिला मधोमध ठेवूनच करायला लागेल आम्हाला. तिला आम्ही उठवू नाही शकत, नाही डिस्टर्ब करू शकत. आता आम्ही टेस्टिंगला इकडे बसू. मी इकडे बसवत, मम्मी इकडे बसेल. सर मम्मी बस, तू बस आपल्या जागेवरती. आमच्या दिलूच्या बाजूला. आज आमची दिलू मधोमध. दिल झोप, तू झोप. व्हेरी गुड गर्ल, व्हेरी गुड. जागा दिली मला बसायला. अरे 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 कशी झोपली म्हणजे दिलू? हे मांजर आहे का ससा आहे? सफेदवाला. आता तुम्ही बघा, आम्ही आमच्या जागेवर बसलो आहे टेस्टिंगच्या आणि तुम्हाला दिल बघायची आहे. हे बघा माझ्या पाठी वगैरे दिल आहे. आता मी जरा पुढे बसलो आणि आम्ही आता तुम्हाला टेस्टिंग करून दाखवतो की रेसिपी कशी झाली. रेसिपी दाखव. तर तुम्ही इकडे आपली आता रेसिपी बघितली, आमची रेसिपीची जागा बघितली. आता तुम्हाला हे सुद्धा माहिती की माझ्या पाठी मी जरा पुढे का बसलो, कारण माझ्या पाठी दिल बसली आहे. आता फक्त राहिलं तर काय टेस्टिंग करून दाखवायची. मग मी ताट पकड. आपल्याकडे चटणी रेडी आहे. चटणीची रेसिपी पाहिजे तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आणि ही असं ओपन केली मी आणि हेल्दी रेसिपी आपण कशाने बनवली आहे? ही मटकी पावसासाठी एकदम मस्त झणझणीत. बाहेर असा मुसळधार पाऊस आणि आतमध्ये गरम गरम भजी, ते पण हेल्दी वाली. त्याची खाण्याची वेगळीच मजा असते. कटलेट मध्ये जर कोणाला अजून एक नवीन प्रकार खायचा असेल आणि तो नवीन प्रकार आपल्याला हेल्दी हवा असेल ना, तर ही रेसिपी ट्राय करा आणि पूर्ण फॅमिलीला द्या. आणि त्यांना कशी वाटली, तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा. 2 वस्तू नक्कीच करा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवर शेअर करा.